या ठिकाणी लक्ष्मीपुरीच्या कोंडाओळच्या रुग्णालयातून गंभीर रुग्ण हलवलं जात आहे। जयंत नाल्याचा सगळा पाण्याचा हा पाठीमागचा सगळा भाग परिसर या ठिकाणी पाण्याखाली गेला आणि आपण बघू शकतोय की कोंडाओळच्या गल्लीतल्या एका रुग्णालयातून या ठिकाणी गंभीर असलेल्या रुग्णाला अँब्युलन्सच्या माध्यमातून या पुरातून नेलं जात आहे। अतिशय जोखमीची कामगिरी या ठिकाणी अँब्युलन्सचे वाहक आणि चालक यांनी पार पाडलेली आहे आणि अशा पद्धतीनं पुराची पाण्याची